हाय हॅलो एस मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता आपण इथे केळी घेतलेली आहे. तर आपण आता दोन केळी घेणार आहोत. दोन केळी सोलून आपण एका भांड्यामध्ये घ्यायचे आहे. इथे बघू शकता असे मी हे केळी सोलून घेतलेले आहे आणि हे केळी सोलून असे घ्यायचे आहे. इथे बघू शकता मी 3 केळी घेतलेले आहेत. 3 केळी घेऊन असं मी असे गोल तुकडे करून घेतलेले आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने गोल करू शकता तुम्ही, याच्यापेक्षा बारीक पण करू शकता. आता याच्यामध्ये आपण अंदाजानुसार साखर टाकून घ्यायची. इथे मी छोटं फुलपात्र आहे, साखर घेतलेली आहे. एवढं साखर टाकून घ्यायची याच्यामध्ये. आपल्याला कमी जास्त जेवढं गोड लागत असेल त्याप्रमाणे साखर टाकून घ्यायची. इथे मी दूध तापवून घेतलेलं आहे. बघू शकता आपल्याकडे जे दूध असेल ते टाकून घ्यायचं आहे गरम करून. आणि आता मी हे गरम करून घेतलेलं दूध त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे, केळीच्या याच्यामध्ये. हे केळीचं दूध टाकून झाल्यानंतर आपण याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं खालीवर साखर वितळेपर्यंत. गरम दूध असल्यामुळे पटकन आपली साखर पण वितळून जाते. बघू शकता हा पदार्थ आपल्या उपवासासाठी आपण बनवलेला आहे. हा उपवासासाठी आपण झटपट करून खाऊ शकतो. इथे बघू शकता गरम दुधामुळे आपली साखर पण 5 मिनिटात वितळून जाते. खीर म्हणू शकतो किंवा केळीचं शिकरण पण म्हणू शकतो आपण याला. अशा पद्धतीने आपण ही डिश बनवलेली आहे. तर ही डिश तुम्हाला कशी काय वाटली, हे सॅलड केळीची तुम्हाला कशी काय वाटली कॉमेंट्स करून सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ते बघू शकता आपले पूर्ण साखर वितळलेली आहे. आता हे खाण्यायोग्य झालेलं आहे आपलं. आता आपण खाऊ शकतो. टेस्ट करून बघायची. खूप छान लागते अशी केळीची खीर, केळीचं शिकरण. अशा पद्धतीचं तुम्ही पण नक्की करून बघा आणि खाऊन बघा आणि मला कसं काय वाटलं ते कॉमेंट्स करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.